खोबरं भाजून घेणार आहे। खोबरं भाजण्यासाठी हे तूप घातलेलं आहे। हा 1 चमचा भर मी याच्यामध्ये गुळ पावडर घालून घेणार आहे। या 5 विलायच्या घेतलेल्या आहेत, आता त्याला कुटून घेणार आहे। मिक्स करून घेते। हे गुळ आणि खोबरं आणि वेलची पावडर आपण सगळं छान असे एकत्र करून घेऊ। मैदा घेतला आहे 3 चमचे। मी आज हे पिठी साखर घेतली मी थोडीशी याच्यामध्ये टाकायला आणि थोडं पाणी घालून या पिठाला असं छान मळून घ्यायचं। आता हे मिक्सरचं छोटं भांडं घेतलंय आणि त्याच्यामध्ये हे पीठ मी मिक्सरमधून काढून घेणार आहे। आपण याच्यामध्ये मोहन घातलेलं नव्हतं म्हणून मला हे असं वरून मी तूप घालणार आहे। कसं छान झालं एकदम पीठ मऊ आणि लुसलुशीत झालंय। आता मी याला थोडं तांदळाचं पीठ लावून लाट्या बनवणार आहे आणि लाटून घेणार आहे। ते आपण सगळे पानं लाटून घेतलेले आणि आता एक एक मोदक आपण भरून घेऊया। पान जर मोठा असलं तर मग त्याला छान फुलासारख्या आड्या पडतात आणि ते फुलासारखं दिसतं। मग हे मोदक तळण्यासाठी आपण तूप घालून घेतलं याच्यामध्ये 2 चमचे, मोठ्या चमच्याने 2 चमचे। हे मोदक आपण आता याच्यामध्ये तळून घेणार आहोत। हे बघा याला कसे छान असे वर फुगे फुगे आले त्याला मोदकाला। तर याला मी तांदळाचं पीठ लावलं म्हणून छान ते फुगे आले आणि लागतात हे मोदक पीठ लावल्यामुळे तांदळाचं। हे मोदक आपण आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया। बघा आपले हे छान असे मोदक तयार झालेत। छान गरमागरम आणि कुरकुरीत आपले मोदक किती छान झालेत बघा।